परफेक्ट बिल्डकॉन तुमच्या आमच्या मनातलं असं घर घेऊन आले आहेत. साईज संस्कृती 2 BHK 22.50 लाख तर 3 BHK फक्त 28.50 लाखात सर्व खर्चांसहित. भव्य शुभारंभ 4, 5 आणि 6 मार्च पासून. ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी 9 News ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अखेर आजपासून राज्यात माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या 12वीच्या परीक्षांना ऑफलाईन पद्धतीने सुरुवात झाली आहे. आज इंग्लिश विषयाचा 12वीचा पहिलाच पेपर आहे आणि यासाठी विभागातून 1,63,679 विद्यार्थी बसणार आहेत. यात नाशिक जिल्ह्यातील 1,70,000 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. त्यात सायन्सचे 31,558, कलाशाखेचे 26,179, वाणिज्य शाखेचे 13,580 तर MCVCचे 2,424 विद्यार्थी आहेत. आज सुरू झालेल्या 12वीच्या परीक्षेला नाशिक शहरातील वेगवेगळ्या केंद्रांवर परीक्षा देण्यासाठी विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलाय. याबाबत सर्वप्रथम जी खबरदारी घेण्यात आलेली आहे COVID-19 प्रादुर्भाव टाळण्यासाठी, याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं थर्मल स्कॅनिंग सगळ्यात आधी घेतलं जात आहे. टेम्परेचर त्यांचं मेजर केलं जात आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला स्वतःचं सॅनिटायझर, कंपल्सरी मास्क आणि स्वतःच्या पाणी बॉटल्स आपण कॅरी करायला ठेवले आहेत की ज्याच्याकडनं आपल्याला प्रादुर्भाव आहे, संसर्ग आहे, तो टाळता येईल. आणि ऑलरेडी शासनानेच या सगळ्या सूचनांचं आम्हाला पालन करायला सांगितलं असून तशी व्यवस्था केली आहे की जिकडे कमीत कमी प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांची गर्दी होईल, गर्दी टाळता येईल, त्याच्यामुळे प्रत्येक कॉलेज, प्रत्येक शाळा, तिथे केंद्र या धर्तीवर बोर्डाच्या ज्याही परीक्षा होणार आहेत त्या त्या शाळेच्या ठिकाणी, त्या त्या कॉलेजेसच्या ठिकाणी त्यांचे विद्यार्थी केंद्र म्हणून तिथेच परीक्षा देणार आहेत. मग मुख्य केंद्र संचालक म्हणून बाकीच्या प्राचार्यांचं उपकेंद्र संचालक म्हणून ट्रेनिंग पूर्ण करून घेणं, त्यांच्या सुपरवायझर्सची ट्रेनिंग करून घेणं, त्यांना परीक्षेची संपूर्ण माहिती देणं आणि त्यांच्याकडनं जे आपलं संचलन चालणार आहे संपूर्ण हे पेपरच्या दरम्यान त्याबद्दलची सगळी खबरदारी घेणं, त्यांच्याबद्दलच्या जाणीवा करून देणं, ह्या प्रकारचे ट्रेनिंग्स, सेमिनार्स, वर्कशॉप आम्ही घेतलेले आहेत. सर थोडीशी घबराहट आहे बट चूंकि हमने युनिट टेस्ट और प्रीलियम के एग्जाम दिए हैं तो थोड़ा सा विश्वास है कि हाँ ये एग्ज़ाम भी हम लोग दे सकते हैं. मतलब कि हमारी स्टडी हुई, मोस्ट ऑफ द टाइम हमारा आधा सेमेस्टर ऑनलाइन हुआ और आधा ऑफलाइन हुआ. उसके बाद थोड़ा सा रिविज़न हुआ और यूनिट टेस्ट से पहले भी सर ने थोड़ा हमें रिवाइज़ करवाया, पोइम्स के बारे में थोड़ा समझाया और हमें थोड़ा मतलब टिप्स बताए कि हमें कैसे लिखना चाहिए और हम मतलब कि इस एग्ज़ाम को पास करने या इसे अच्छे से करने के लिए हमें मतलब प्रैक्टिस इज़ द बेस्ट थिंग दैट वी नीड टू डू. तो प्रैक्टिस करते रहना चाहिए चाहे ऑफलाइन हो या ऑनलाइन हो. 9 News साठी प्रतिनिधी प्रवीण काळबांडे, नाशिक.